नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। आज असा 2 मार्च 2024। तर आज आम्ही जातो आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या जत्रेक। तुम्ही पण गेला आहात कधीतरी, पण आम्ही दरवर्षी जातोच आणि ह्या वर्षी सुद्धा आम्ही जातो त्या जत्रेक सगळी जण मिळून। तर आता तुमका दाखवतय आंगणेवाडीची जत्रा। चला तर मग जाऊया आंगणेवाडी। हे आता आम्ही इलो आमच्या कसालच्या हायवेकडनं आता आम्ही सुटलो वयसून जाऊ। आम्ही हिवाळा मार्गे म्हणजे पोईप विरण मार्गे आम्ही जातलो आंगणेवाडी। आधी जत्रेक जाऊचा आमचा ठरतच नव्हता, होय नाही चालला होता। मग भाऊ माका म्हणाक लागलो की अगो अमेरिकेपासून लोक येतात आंगणेवाडीच्या जत्रेक, इतकी फेमस जत्रा असा आणि आम्ही हैसर रवान नाही गेलो तर शाप फुकटच गेलो, काय अर्थ नाही मग आपल्या जगण्यात। म्हणून मग आम्ही तयारी केलं आणि सुटलो जाऊक। हे जे तुम्ही आता बॅनर बघतास ना, ओसरगाव पार भाटले आणि हिवाळे मार्ग असा ओसरगाव पार भाटल्यात। हैसर एक म्हणजे संजय परब अशी व्यक्ती असत ज्यांच्यानी हैसर चहा नाश्ता मोफत ठेवलेलो मोफत सेवा देतात ते हैसर। आज 6 वर्ष झाली ह्या गोष्टी। आणि हे बघा इथे खुर्ची टेबल लावून अशी बैठक व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे। मंडप वगैरे घालतात ते या ठिकाणी आणि त्यांचा घरच आहे सर। आणि त्या ठिकाणी ते सगळ्या जाणाऱ्या भाविकांसाठी खास इथे जेवण, नाश्ता, चहा याची सगळी मोफत सोय ते या ठिकाणी ठेवतात। आणि ह्या गोष्टी का 6 वर्ष झालेली आहेत। ही बघा अशा प्रकारे हैसर बैठक व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणी आमका सुद्धा त्यांच्यानी थांबवल्यानी चहा नाश्त्यासाठी, म्हणून आम्ही इकडे बसलो आणि नाश्ता वगैरे घेतलो। तिकडे नाश्ता होतो तो म्हणजे पुरी आणि भाजी होतो आणि खिचडी पण होती। आम्ही मग पुरी भाजी असं नाश्ता घेतलं आणि चहा पिणाऱ्यांसाठी चहा आणि थंड पिणाऱ्यांसाठी ते कोकम सरबतची पण व्यवस्था केलेली होती। व बघा अतिशय उत्कृष्ट पद्धतीत एकदम मस्त भाजी तर एकदम सुंदर टेस्टी होती, पुरी पण छान होते आणि खिचडी पण असा। गेल्या वर्षी सुद्धा इकडे अशीच व्यवस्था केलेली होती। जेव्हा पण आम्ही चहा नाश्त्याचा मोफत कार्यक्रम ठेवता तो कशा निमित्त ठेवता आणि म्हणजे किती वर्ष झाली याला आता तुम्ही हे करताय? नमस्कार, माझं नाव निहार जाधव। हे आमचे साहेब संजय परब। ओके, नमस्कार। हे मूळचे मसुऱ्याचेच आहेत। काय त्यांनी इथे जागा घेतली म्हणून ते देवी, त्यांची पण देवी कुळदेवी तीच आहे। त्यांची पाहुणा माता ते आमची देवी पडते, मसुरे गाव असल्यामुळे। ओके, त्यांची सेवा म्हणून आम्ही लोकांची इकडे सेवा करतो। चहा नाश्त्याचा आज दिवसभर चहा नाश्ता, दुपारचं जेवण असं आमच्या पद्धतीने आम्ही ठेवतो। ओके, दुपारी जेवण पण आहे? दुपारचं जेवण पण असतं, संध्याकाळचं पण आम्ही चहा नाश्ता चाय इकडे कंटिन्यू असते। गेले आम्हाला 5-6 वर्ष झाले आम्ही हा कार्यक्रम नित्यनेमाने करतो। 4 दिवस इकडे आम्ही असतो। इथे गाड्या भरपूर येतात, त्यांचे आम्ही काही लेडीज लोक असतात त्यांना टॉयलेट बाथरूम या सगळ्या सोयी आम्ही इथे करून ठेवतो। काही आंघोळीचे प्रॉब्लेम होतात, मग त्यांच्यासाठी पाठी बाथरूम बनवले आम्ही। अशी आमची दिवसभर अशी सेवा चालू असते। म्हणजे श्रीदेवी भराडी आमचं घर नव्हतं ना, तर आम्हाला पण कुठे आंघोळ करायला सगळं असं व्हायचं। मग पण आम्ही तिथे घरी जात नाही, म्हणजे त्या वडिलांनी तिथे हेच नाही केलं। म्हणजे येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये आणि त्यांच्यासाठी तुम्ही मोफत ह्या सगळ्या सेवा इथे त्यांना आज दिवसभर देणार आहात? बरोबर। अच्छा, ओके। आपल्याला कसं वाटलं तुम्ही इथे आला? 2-2:30 वाजता हो, आम्हाला पण म्हणजे इथे थांबवलं गेलं, मग आम्ही थांबलो। आम्ही आता पण आम्हाला थांबवलं, म्हटलं जाऊया। आणि माझं युट्यूब चॅनल चालू झाल्यापासून पहिल्यांदाच आले। गर्दी कमी आहे, एक्झाम चालू आहेत ना। हो, त्यामुळे दरवर्षी या अशी आमची इच्छा आहे। हो, तुम्हाला देवापर्यंत प्रार्थना करतो, भराडी मातेचा विजय असो। धन्यवाद। तर हे बघा श्रीदेवी भराडी मातेच्या जत्रोत्सवाक जाणारे भाविक अशा प्रकारे या ठिकाणी हैसर येऊन असे त्यांनी मोफत ठेवलेल्या चहा पाण्याच्या व्यवस्थेचा लाभ घेतात।
आणि गाववाल्यांनो कसा स्वअनुभवातून त्यांच्यानी ह्या मोफत चहा पाणी किंवा लेडीजसाठी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था, भाविकांचे प्रश्न समजून घेऊन स्वतःच्या अनुभवातून त्यांच्यानी ह्या इतर लांबून येणाऱ्या भाविकांसाठी ही सोय व्यवस्था केलेली आहे असं ते आता मुलाखतीत म्हणाले. तुम्ही ऐकलातच अशात. तर अशा प्रकारे सुंदर असं इथे म्हणजे ही सुंदर, अतिशय सुंदर आणि उत्तम कार्यक्रम ते या ठिकाणी राबवतात. हे बघा, येणारे रस्त्यावरून येणारे गाडे आणि थांबवलेले तुमका दिसतात ह्या बाजू. आता दाखवते. तर ह्या असा ओसरगाव पारभाटलेवाडी त्या ठिकाणी त्यांचा घर असा आणि त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी ते इथे मोफत चहा नाश्त्याची सोय दरवर्षी राबवतात. तर ओसरगावात ना चाय नाश्तो करून आम्ही सुटलो पुढे जाऊ. आणि हे बघा, आमच्या कोकणातले म्हशी आणि रेडे तुमका दिसतात. हे बघा कसे आता चरान बिरान ते आता घराक जातात वाटता. आता आपण इलो हैसर हिवाळे गावात. हिवाळे गाव तुमका ह्यो दिसता. आता हिवाळ्यातलो ह्यो रस्तो हा. हे बघा, आता काजी बिजी भरपूर मोवारले आहेत. जडे तडे काजीची फका दिसत होती झाडांवर काजीच्या. आणि आता आम्ही थैसून सुटलो. ऊन पण लागता, पण कसा मुला लहान असल्यामुळे आम्ही दिवसा सकाळच जाऊन येऊचो विचार केलो, म्हणून आम्ही आता सकाळची निघालो. ही ऊन लागला तरी चलात. ह्या आता आम्ही इलो तर हिवाळे 9 आंबोली. 9 आंबोली स्टॉप असा ह्यो. या ठिकाणी 9 आंब्याची झाडं असत. आंबुले म्हणजे आंब्याची झाडा ती 9 असत, म्हणून या ठिकाणाक हिवाळे 9 आंबोली बस स्टॉप असा म्हटला जाता. ह्या समोर तुमका ह्या बाजूक दिसता पिवळ्या रंगाचा पुढे ता हिवाळ्याचा प्राथमिक आरोग्य केंद्र असा. त्या ठिकाणी मी कामसुद्धा केलेलं असं 1 वर्ष. त्यानंतर मग बदली घेतलं आहे मी दुसरीकडे. आणि हे बघा, इकडे काजी मोवारलेले तुमका दिसतात. आणि ह्या हिवाळे हॉस्पिटल इकडनं जाऊसाठी हो हिवाळे हॉस्पिटलकडे जाऊ घेऊ रोड असा वरती गेलो होतो. ठीक आहे. तर आता आम्ही जातो पुढे. ह्या आता आम्ही पुढे इलो. ही इकडे राठीवड तिठो राठीवडा या राठीवड्यामध्ये आता आपण पोचलो. ह्यो रोड इकडे ह्या बाजू गेलो तो आचऱ्याक गेलो, इकडे ह्यो कसालाक गेलो आणि ह्यो आता सरळ जाता तो पुढे आंगणेवाडीक. म्हणजेच आपल्याक आता पुढे मिळतली ती म्हणजे पोईप पहिली गावतली. त्याच्या आधी थोडा मजदे गावता, मजदे गाव, त्या पुढे नंतर पोईप आणि नंतर मग येतात विरण. हे आता आपण इलो पोईपमध्ये. हे बघा, या ठिकाणी आम्ही ते पोचलो तेव्हा एका मंदिराचे कळस बैलगाडीतून वाजत गाजत ते नेत होते. मंदिराचो कळस रोपणाचो कार्यक्रम होतो बहुतेक. ह्या बाजूक काहीतरी मंदिर आता. आणि बघा, बैलगाडीतून कळस नेतात ते. बैलांवर मस्त गुलाल बिलाल उधळलेलो हा, झेंडे वगैरे घेऊन. त्याच्यात महिला वर्गसुद्धा दिसता आणि सगळेजण तिकडेच बघत होते. आणि आता आम्ही सुटलो व्हायसून पोईपमधसून. रस्त्यावर तसे 4 व्हीलर वगैरे यांची थोडीफार मध्ये मध्ये गर्दी मिळत होती, कारण सगळेच भाविक हे आंगणेवाडी जत्रेक श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनासाठी जात होते आणि जाऊन येणारे पण वाटेत मिळत होते आमका. ही असं आमची पोईप, कोकणातली पोईप नावाचा गाव आमचा. त्यानंतर आता आपण पुढे इलो. ह्या असं आता विरणीर इलो आपण आता. विरणीर तर विरण ही या ठिकाणी की नाही. हे बघा, ही प्लास्टिकच्या सामानाची दुकानं आहेत ह्या बाजूक इकडे. आणि थैसूनच आता आपण आंगणेवाडीक जातो. तर विरण पास झाल्यानंतर मग पुढे मसुरे भोगलेवाडी गावतली. त्या भोगलेवाडीतनं पास झाल्यानंतर मग पुढे आंगणेवाडीक जाऊक रस्तो गेलो हा. तो पण मी तुमका दाखवते पुढे गेल्यानंतर. तर गाववाल्यांनो, ह्या बघा, आता आम्ही इलो आंगणेवाडीत, मसुरे गावच्या आंगणेवाडीच्या जत्रेक. हे बघा, इकडे एक बॅनर पण लागला शिवसेनेचा. आंगणेवाडी इथून आता ती पुढे गर्दी जी दिसता ना, ती ट्रॅफिक दिसता. आता सगळा तोच रोड गेलो मंदिराकडे, तोच रस्तो. थैसूनच आता आपल्याक जाऊचा. हे बघा, इकडनं राईट घेतल्यावर हे असं ट्रॅफिक गावला आमका भरपूर.
ट्रॅफिक मिळाला. आता बघा तुम्ही पुढे, हे बघा सगळे 4 व्हीलर रिक्षा वगैरे सगळे थांबले आहेत. घो माका सांगता बघितलं, नुसती 4 व्हीलर असान उपयोग नाही, 2 व्हीलर असा पण त्याचा फायदो झालो की नाही. आम्ही सगळ्याच्या आधी पोचतलो. हे 4 व्हीलरवाले बघ कसे वेटिंगला रावलेत, ट्रॅफिकमध्ये जाम झाले आहेत. आपल्याकडे 2 व्हीलर आहे म्हणून आपण पुढे जाऊ शकतो. गोवाच्या मताशी सहमत होऊन आम्ही तशीच पुढे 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 इलव. मोटरसायकल असल्यामुळे इलव. 4 व्हीलर असती तर आता इतक्यात पाठीच असलं असतं. ह्या गोवाचा पण बरोबर असा. हे बघा पुढे पण आता माणसा इकडे गाडी लावून चालत जाताना पण दिसतात आपल्याक. एसटी पण बरेच सोडले जातात ह्या जत्रेसाठी. खूप फेमस जत्रा ही आंगणेवाडीची. खूप खूप गर्दी असता आणि खूप लांब लांबसून या जत्रेक अमेरिकेपासून लोक येतात. खास सुट्टी टाकून येतात जत्रेसाठी, खास देवीच्या दर्शनासाठी येतात. या वर्षी सुद्धा म्हणजे गर्दी दिसता, पण गेल्या वर्षी इतकी गर्दी नाही. हे बघा तेवढाही ट्रॅफिक नाही, म्हणजे गाडी पास होतात तसे पटापट. तर त्या बाजूक असलेल्या एका काजीच्या झाडाच्या सावलीखाली आम्ही आमची गाडी पार्क केलं आणि आता आम्ही थोडासा चलाचा लागताला, कारण पुढे गेला तरी पण गाडी ट्रॅफिक खूपच होता, त्यामुळे गाडी लावूक पण जागा मिळत नव्हती. तर अतिशय फेमस असणाऱ्या, पुऱ्या महाराष्ट्रात नाव असलेल्या ह्या आंगणेवाडीच्या देवीच्या जत्रेक आम्ही आज इलो आणि त्या जत्रेत तुमका दाखवता येता सगळी जत्रा. चला तर मग जाऊया आता पुढे पुढे. तशी हैसून ही जत्रा चालूच झाली असा म्हणा कोया, कारण काही छोटी मोठी दुकानं हैसूनच सुरू झाली आहेत. इकडे बॅनरबाजी सुद्धा केलेली आपल्याक दिसता. हे बघा तर आम्ही आता जत्रेत पोचलो आणि ही जत्रेतली गर्दी तुम्ही बघा. ही बघा किती जत्रेत गर्दी आहे ती. वेगवेगळ्या प्रकारची दुकानं येतात. दरवर्षी खूप गर्दी असता, खूप मोठी जत्रा असता ही. खूप लांबून लांबून भाविक या ठिकाणी येतात आणि खूप प्रकारची दुकानं, घरगुती सामान सगळा येता. ह्या कपडे तर बघूकच नको. आणि खास पदार्थ उन्हाळ्याचो इकडे फळ, खास पदार्थ नाही सॉरी, खास फळ म्हणजे आपल्या कोकणातला फेमस म्हणजे कळिंगना सुद्धा भरपूर येतात जत्रेक आणि ती पण असत. आणि त्याशिवाय इकडे वेगवेगळ्या प्रकारची हॉटेला म्हणजे चायनीज, चाय, भजी, नाश्ता, जेवण अशा प्रकारची हॉटेलासुद्धा इलेली आहेत. या ठिकाणी थोडी गर्दी कमी होती. त्यानंतर आम्ही इकडे म्हणजे ह्या बाजू कशी बरीच दुकानं होती, ती फिरत फिरत मग आम्ही इकडे एक सिंधुदुर्ग बँकेन आयोजित केलेला इकडे महिला स्वयंसहायता बचत गटाचे जे पदार्थ असतात कोकणातले प्रसिद्ध पदार्थ ते घेऊन किंवा आणि वेगवेगळ्या प्रकारची दुकानं त्यांच्यानी इकडे मांडली होती. आतमध्ये गेलो आम्ही त्यासाठी बघू की कसा काय हा ते तुमका दाखवतंय दुकानं. आता चला आतमध्ये जाऊया. इकडे मातीचे वस्तू काय काय होते, भांडी वगैरे मातीची. त्यानंतर आगळ, कोकणातलं फेमस आगळ आपलो, सोला, गावठी तांदूळ, उकडे तांदूळ, पिठी, कुळदाची पिठी, झाडू, नारळ आणि वेगवेगळ्या प्रकारचे असे पदार्थ इलेले होते. त्याशिवाय विणकाम वगैरे केलेले पदार्थ पण दिसले माका इकडे. हे बघा असे स्टॉल इकडे बचत गटाचे, महिला बचत गटांचे स्टॉल लागलेले होते. ज्वेलरी वगैरे जी स्वतः बनवलेली होती त्यांच्यानी महिलांनी ते सगळ्या प्रकारचे स्टॉल इकडे लागलेले होते. हे बघा हे कॅरी बॅग असत आपले, पिशवे, कापडी, अशा प्रकारे विविध असे प्रकार. पापडसुद्धा होते, त्याच्यात लाडू होते घरगुती बनवलेले आणि लोकांनी त्याच्यावर सुद्धा म्हणजे खरेदी केली काही लोकांनी ते सुद्धा पदार्थ. हे बघा लोणची होती वेगवेगळ्या प्रकारची घरगुती बनवलेली. त्यांचे प्रोडक्ट अशा प्रकारचे घरगुती प्रोडक्टसुद्धा त्यांनी विकूक आणलेले होते.
तर गाववाल्यानो इकडे भव्य असा कृषी प्रदर्शन लागलेला होता आणि त्याचा ह्या डेकोरेशन आहे त्याचं मेन गेट आहे किती सुंदर बनवलेलो आहे तो बघा. आणि प्रत्येक माणूस इकडे जातच होतो आणि भरपूर गर्दी झालेली होती आतमध्ये कृषी प्रदर्शनाक सुद्धा. तुम्ही आता बघशातच ही बघा तुमका दाखवतंय. आणि वेगवेगळ्या प्रकारची कृषी म्हणजे शेतीसाठी वापरली जाणारी हत्यारा, यंत्रा, मशीन्स वगैरे, मोटर पंप असे काय काय त्या ठिकाणी दुकानं इलेली होती. त्यानंतर ह्या कृषी प्रदर्शनाचा मेन एक आकर्षण होता ता पण तुमका दिसत पुढे. ही बघा ही पेरूची झाडं असत त्या झाडाक कसे पेरू येतले ते पण त्यांच्यानी ते दाखवून आणलेले होते. ह्या कृषी प्रदर्शनासाठी भव्य दिव्य असो मंडप या ठिकाणी घातलो गेलो होतो. हे बघा किती मोठं मंडप असा आणि छान प्रकारे सजावट पण केलेली होती या ठिकाणी. हे बघा बावस्कर टेक्नॉलॉजी त्यांचे पण काय काय प्रोडक्ट होते तिकडे शेतीसाठी लागणारे. आणि बरेच अशी हे बघा कीटकनाशका वगैरे त्यांची माहिती देणारी पॅम्पलेटा होती, स्टॉल होते या ठिकाणी. म्हणजे ही मशीन ती तेल काढूची मशीन आहे, बियांपासून तेल म्हणजे शुद्ध तेल एकदम. इकडे म्हणजे शेंग तेल वगैरे त्यांनी खोबरा पण ठेवलेला, शेंग हे वेगवेगळ्या प्रकारचे बिये ठेवलेले, राईस ब्रँडचा तेल वगैरे सगळ्या प्रकारचे तेलाक ते असे काढून दाखवत होते. आणि त्याची मशीन होती म्हणजे भेसळयुक्त तेल जर आपल्या हव्या असतात तर ती मशीन विकत घेऊन आपण त्याच्यापासून तेल घरगुती काढू शकतो. हे इकडे मोटर पंप वगैरे इंजिना होती पाणी शिपासाठी झाडांका. हाय बघा या ठिकाणी इकडे पण हत्यारा वगैरे असत विविध प्रकारची. ही एक वेगळ्या प्रकारची मोटर त्यांनी दाखवली आहे. असे विविध प्रकारचे इकडे शेतीसाठी लागणारे उपयुक्त असे घटक त्यांच्यानी प्रदर्शनात मांडलेले होते. आणि खूप माणसांनी त्याचा प्रतिसाद पण चांगलो दिलो आहे इकडे. या कृषी मेळ्याचा ना या खूप आकर्षण होता खास ता म्हणजे ह्या बघा 1.5 टनाचो रेडो आणि 6 किलोचो कोंबडो बारामती असा ह्या हे बघा हो तो रेडो जो 1.5 टनाचो होतो. आणि प्रेक्षकांनी म्हणजे अशी अतिशय गर्दी केलेली, त्याच्याबरोबर सेल्फी पण काढत होते अक्षरशः काही जण. हे बघा शिंगा बघा त्याची कशी होती. 1.5 टनाचो रेडो आयो केवढो मोठो बघा होतो कसो आवाड हव्य जबरदस्त वाटा होतो तो. काही लोक त्याच्याबरोबर शूटिंग करून आपले फोटो काढी होते. हे बघा असो भव्य दिव्य असो ह्यो रेडो आणि ह्यो एक कोंबडो इकडे आतो. ह्यो भारीच कोंबडो बघा आता तुम्ही. हे बघा 6 किलो वजन आहे त्याचं आणि वय फक्त 12 महिने म्हणजे 1 वर्षाचंच ह्या कोंबडो आयो. आणि त्याचा वजन 6 किलो असा. पांढर वस्ती आणि कोंबड्याचं नाव त्या राजा असा. हे बघा आणि इथे संपर्क नंबर दिलेलो जर अशा प्रकारची कोंबडी तुमका होई असती तर त्या ठिकाणी संपर्क करूचो. त्याला पिंजऱ्यात आणून प्रदर्शनात मांडलेलो होतो. हे बघा ह्या सगळा प्रदर्शन बघून आम्ही निघालो जत्रेतली दुकानं बघूसाठी. आता तुमका दाखवतंय जत्रा कशी भरली आहे ती. ह्या बघा इकडे मालवणी खाजा एकदम ताजा असा मस्तपैकी असा दिसता बघा. त्यानंतर अशी खूप दुकानं इली आहेत, काय वेगवेगळ्या प्रकारची दुकानं इलेली. आणि ती आता तुमका दाखवतंय बघा तुम्ही जत्रेतली गर्दी. हे बघा अशी लहान मुलांची खेळणी. तुमका माहितीच असा जत्रेत खरा म्हणजे 3 प्रकारचे लोक येतात, हौशे, नवशे आणि गवशे. तर आम्ही तर हौशेन पण गेलेलो आणि देवीच्या दर्शनासाठी पण गेलेलो. म्हणजे आपल्या कोकणात इतक्या लांबना लोक येतात, मुंबई मेरेन, अमेरिके मेरेन लोक येतात
आणि आम्ही हय रवान जर नाही गेलो तर काय उपयोग, म्हणून मग आम्ही पण गेलो. आणि देवीच्या दर्शनाक तर भरपूरच गर्दी होती, ती पण तुमका दाखवते. या ठिकाणी इकडे चायनीजची पण दुकानं इलेली, ही बघा. लॉलीपॉप, गोबी मंचुरियन, शेजवान राईस आणि मोठा दुकाना खूप. ऑरेंज कलर लावा. किती दे का ड्रॉइंग करतात याशिवाय अनेक व्हरायटी आमच्या स्टॉलवर उपलब्ध आहेत. तेव्हा नागरिक बंधू आमच्याकडे प्रोडक्शन स्टॉलवर या आणि कोणती एक टेडी बेअर फक्त 100 रुपयात खरेदी करा. ससा, कुत्रा, मांजर, मासा, बघूया इकडे बघ. यापैकी वर बघ आता माझ्याकडे एकदा. बघूया दे सांगू त्यांना. तर गाववाल्यांनो, आता तुमका जो दिसता कळस इकडे तो श्रीदेवी भराडी मातेच्या मंदिराचो कळसा आणि त्याच्या आजूबाजूक घातलेलो ह्यो मंडप असा आणि ही दिसणारी तुमका गर्दी.
तर ह्या देवीचं नाव भराडी ह्या अशासाठी पडला की ह्या मंदिरात भरडावर त्याच्यामुळे त्या देवीक भराडी ह्या नाव पडला. आणि आंगणे कुटुंबियांचा ही वाडी आहे, त्यामुळे ह्या वाडीक आंगणेवाडी असा म्हटला जाता. तर हे बघा मंदिराचं सुंदर असो कळस आपल्याक तिकडून दिसता तो बघा. दर्शनाचे रांगा पण दिसतात खै मधी. आणि ही दुकानं सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारची इली आहेत. या ठिकाणी खेळणी वगैरे असत भरपूर प्रमाणात. देवीसाठी साडी, खण, नारळ, ओटीचा साहित्य विकूक येणारे पण इथे असत. ही जी गर्दी तुमका दिसता आणि इकडे जो मंडप दिसता तो मंदिराच्या अगदी बाजूकच आहे. आणि ही बघा दर्शनासाठी इकडे रांग लावसाठी ह्या बाजूक वरून इकडे जावसाठी अशी तयारी केलेली दिसता. आणि तिथून भाविक सगळे रांगेत उभे आहेत. आणि ह्या बघा सुंदर असा मंदिराचा कळसाचा आपल्याक दर्शन होता. आता दाखवते तुमका पुढे जाऊन थोडा. ह्या बघा एकदम उत्कृष्ट पद्धतीने अगदी कळस बांधलेलो आहे या मंदिराचो. हे बघा ही ह्या एका बाजूक अशा प्रकारे मोठमोठी पाळणी वगैरे इलेली ही बघा. आणि लहान मुलांच्या खेळण्यांची दुकानं आणि तिकडून मंदिराचा कळस पण आपल्याक दिसता आहे सर. या ठिकाणी अन्नछत्रमध्ये इथे भाविकांनी अगदी भोजनाचा आनंद घेतल्याने हे बघा अशा प्रकारे इकडे व्यवस्था केलेली होती अन्नछत्र म्हणून. त्या ठिकाणी मोफत भोजनाची सोय केलेली होती भाविकांसाठी. तर गाववाल्यांनो
आंगणेवाडीची ही भराडी देवीची जत्रा आम्ही प्रत्यक्ष जाऊन एन्जॉय केली आणि अनुभवलीसुद्धा. देवीचं दर्शनसुद्धा झाला. देवीचं दर्शन आम्ही तुमका दाखवू शकलो नाही, कारण तिथे गाभाऱ्याच्या आसपास मोबाईल वापरू बंदी होती. त्यामुळे तो व्हिडिओ मी याच्यात घेऊ शकत नाही. या व्हिडिओमध्ये तुमका फक्त ही अशीच बाहेरून जत्रा मी दाखवू शकते. तर जे कोण भाविक ह्या जत्रेक गेले नसतील त्यांच्यानी व्हिडिओ नक्की बघा आणि पुढच्या वर्षी तरी ह्या जत्रेक येऊचो नक्की प्रयत्न करा. तर गाववाल्यांनो, माझो ह्यो आंगणेवाडीच्या जत्रेचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो? आवडलो की नाही? आवडलो असात तर लगेच लाईक करा, व्हिडिओ कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअरसुद्धा करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. म्हणजेच आपल्या कोकणात घडणारे हे असे महत्त्वाचे कार्यक्रम किंवा जत्रोत्सव तुमच्यापर्यंत मी पोहोचवू शकेन. धन्यवाद. बोला श्रीदेवी भराडी मातेचा विजय असो.